नमस्कार मंडळी, आज आपण मटकीला मोड कसे आणावे हे पाहणार आहोत। तर बघा, खूप छान असे या मटकीला मोड आलेले आहेत आणि मटकीची उसळ खूपच सुटसुटीत अशी दिसत आहे। दुपारी ही मटकी भिजत घातली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत बघा खूप छान असे हे मोड येऊन तयार आहेत आणि मटकी ही खूप सुटसुटीत आहे, कुठेही चिकट झालेली नाही आणि या मटकीला वास देखील येत नाही। तर अशाच प्रकारे मटकीला मोड आणण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आज आपण पाहणार आहोत। तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर एक वाटी मटकी इथे मी पाण्यामध्ये घालून घेत आहे। देशी मटकी आहे ही आणि या मटकीला आता आपण धुवून घेणार आहोत। तर मटकी धुणं खूप गरजेचं आहे। कुठलंही कडधान्य भिजत जर घालत असाल तर त्याला धुवून नंतरच भिजत घालावं, कारण की या कडधान्यांना बऱ्यापैकी पावडर वगैरे लावलेली असते। पॅकिंगचं जरी असलं तरी त्यामध्ये पावडर वगैरे लावण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण या मटकीला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत। 1 ते 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर यातील पाणी आपण काढून टाकूया। दोन पाण्याने मटकी धुवून तयार आहे। आता या मटकीला 3 ते 4 तासासाठी आपण व्यवस्थित भिजवून घेणार आहोत। तर यावर आता आपण झाकण ठेवून देऊया। तर पहा, आता मटकी भिजून तयार आहे। संध्याकाळ झालेली आहे आणि मटकीचे साल देखील पाहत असाल की मटकीचे साल हे 2 भागामध्ये विभागले गेलेले आहेत। अशा प्रकारची मटकी आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे आणि या मटकीला छान असे मोड येतात। जर असे साल झालेले नसतील तर मटकीला मोड कमी येतात आणि ती मटकी मोड येण्यासाठी जास्त वेळ घेते। तर आता या सर्व मटकीला आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। तुमच्याकडे प्लास्टिकची बास्केट असेल किंवा तुम्ही साध्या टोपामध्ये जरी ही मटकी जर ठेवली तरी त्याला खूप छान असे मोड येतात। तर आता ही सर्व मटकी मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे। आता मटकी चिकट होऊ नये आणि त्याला वास येऊ नये यासाठी मी पुन्हा यावरती थोडंसं पाणी घालून घेत आहे आणि जे मटकीला आधीचं जे पाणी होतं थोडंफार ते या पाण्यामुळे सर्व निघून जाईल व मटकी चिकट होणार नाही। त्यामुळे इथे मी थोडंसं वरतून पाणी घालून घेतलेलं आहे। तर आता ही मटकी तयार आहे। याला आता आपण पुन्हा झाकून ठेवून देणार आहोत मोड येण्यासाठी। पूर्ण मटकी झाकली जाईल अशा प्रकारे आपल्याला हे झाकण ठेवायचंय आणि दुसऱ्या दिवशी आता आपण सकाळी पाहून घेणार आहोत मटकीला मोड आलेत की नाही। सकाळ झालेली आहे आणि आता आपण पाहून घेऊया मटकीला मोड आलेले आहेत की नाही। तर बघा, खूप छान असे मटकीला मोड आलेले आहेत। काढून दाखवते मी तुम्हाला। आणि चाळणीमध्ये जर तुम्ही मटकीला मोड आणत असाल तर हे जे मोड आहेत एका लाईन मध्ये सरळ असे मोड येतात आणि जर तुम्ही टोपामध्ये किंवा कपड्यामध्ये जर बांधून ठेवत असाल तर मोड हे साधारणपणे वाकडे तिकडे आलेले दिसतात आपल्याला। तर दोन्ही प्रकारचे मोड आपल्याला चालतील। तर हे मोड खूपच सुटसुटीत झालेले आहेत, कुठेही चिकट झालेले नाहीत आणि चिकट न झाल्यामुळे या मटकीला वास देखील येत नाही। तर आता ही मटकीची उसळ आपण जेवढी वापरायची तेवढी काढून घेऊया आणि बाकीची उरलेली फ्रीज मध्ये ठेवून देणार आहोत। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहून कळवा। आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।